केशव सुत जेव्हा वाढले ना त्याच्यानंतर गडकऱ्यांनी एका कवितेत म्हटलं होतं की केशव सुत कसले मेले केशव सुत गात शिव गात शिवसुत. नारायणच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच म्हणता येईल आणि ते इथे तर अगदी गातची बसले म्हणजे सर्वात झाले. बालगंधर्व आजही गात आहेत असं वाटतं. म्हणजे मी केवळ त्यांच्या ध्वनिमुद्रकातून ते गात आहेत असं नाही म्हणत. महाराष्ट्रातल्या गायक गायकांच्यावर त्यांच्या गायकीचा इतका खोल परिणाम आहे की चटकन एखादी जागा अशी जाते की मैफिलीतले लोक एकदम ओळखतात त्या बालगंधर्वांची जागा. आणि ज्यांनी नारायणांचं गाणं प्रत्यक्ष ऐकलं किंवा त्यांची नाटकातली कामं पाहिली त्या पिढीतली माणसं सोडा पण अगदी आजच्या पिढीतल्या गायक गायकांच्यावर देखील नारायणांच्या गाण्याचा खूप असर आहे. नक्कीच आहे. म्हणजे जुनं गाणं म्हणून सोडून देता येत नाही ते आजचंही गाणं आहे. म्हणजे आता पहा जी 20 वर्षाची किंवा 22 वर्षाची मुलं किंवा मुली आहेत ना ते सुद्धा नारायणांची जागा गळ्यात यावी याला आतुर असतात. कारण कुठेतरी त्यांना त्याचं एक सौंदर्य दिसत असतं. नक्कीच. म्हणजे त्या जागा आता सौंदर्याचं एक चिरंतन वरदान घेऊन आल्या होत्या ते लक्षात येतं. हो ना. आता तुमची आणि आमची वसंतराव स्थिती जरा निराळीच आहे. गेल्या 35-1 वर्षाच्या सहवासात आपण असंख्य वेळा नारायणांच्याबद्दल बोललोय. त्यांची गाणी आपण जोडीने ऐकलेली आहेत. त्यांची उतारवयात इथे पुण्यामध्ये झालेली नाटकं तीही जोडीने पाहिलेली आहेत. लहानपणी अर्थातच मी मुंबईला आणि तुम्ही नागपुरात ही नाटकं पाहिली आहेत. आपल्याला उमरावतीला पाहिली. आपल्याला त्यांच्या परिचयाचं भाग्य मिळालं. पण जसं त्यांचं आपण गाणं ऐकून सुद्धा अतृप्त राहिलो ना तितकेच त्यांच्याविषयी बोलून सुद्धा किती बोललो आपण त्यांच्याशी आत्ता बंड बोललो बोलून सुद्धा अजून बोलायचं राहूनच गेलंय असंच वाटतं नाही. त्यांच्यातल्या त्या असामान्य मोहिनीचं रहस्य अजूनही उलगडायचं राहिलंय असं नाही वाटत. कुठेतरी काहीतरी अजून शिल्लक राहिलं. आपण चिमटीत पकडायचा प्रयत्न करतो पण काहीतरी सुटतं असं वाटतं. हेच कलावंताचं वैशिष्ट्य असतं. गडकऱ्यांनी राजसन्यासातल्या साबाजीच्या तोंडी एक वाक्य घातलेलं बरं का. साबाजी म्हातारा असतो 80 वर्षाचा. तो म्हणतो की थोरले आबासाहेब जाऊन इतकी वर्ष झाली तरी राजांच्या नावाची नशा अजून उतरत नाही. खरं आहे. नारायणांच्या बाबतीमध्ये नेहमी असं वाटतं की त्यांच्या नावाची नशा अजून उतरत नाही. अनेकांची आपल्यासारखीच अवस्था आहे. नवीन नवीन मुलं आम्हाला विचारायची की तुम्ही स्त्री पार्टातली अजूनही विचारता की स्त्री पार्टातली कशी होती कामं पाहत होता असं विचारतात. गाणं ऐकलं की म्हणतात नाही हा ग्रेट आहे. पण तिथे कुठेतरी ते मोठेपणा बरोबर सापडतो. म्हणजे ते काय गाणं म्हातारं व्हायला तयार नाही जुनं नाही. तसं पाहायला गेलं तर आपल्याला ज्याला आपण नाट्यसंगीत म्हणतो तुम्ही आम्ही आपली नाटकातली पदं नाटकातली पदं म्हणतो तर नाट्यसंगीत म्हणू आपण आपलं तर हे सगळं संगीत जे आहे हे नाटकामध्ये आपल्या गाणाऱ्या नटांनी किंवा जे नाटककारही होते गाण्यातले दर्जी त्यांनी ते मिळेल तिथून आणलं. त्यांनी काय असं पाहिलं नाही की हे जरा वरच्या दर्जाचं आहे का खालच्या दर्जाचं आहे. चांगलं दिसेल त्याचा वापर मनमुराद केला. आणि ज्याला आपण किर्लोस्करी संगीत असं म्हणतो की जिथेच नारायणचा खरा उदय उदय तर त्या संगीतावरती ह्या सगळ्या विविध प्रकारच्या संगीताची खूप छाप आहे. नक्कीच आहे. स्त्री गीतांची आहे, रागदारी संगीत आहे, स्त्री गीत आहेत, हरदासी गीत आहेत, लावण्या आहेत. हरदासांनी तरी कुठून म्हणजे अशीच ऐकून ऐकून बोला केली. कानडी चाली आहे, पुष्कळ आहे, पुष्कळ आहे. उर्दू रंगभूमीवरच्या सुद्धा चाली आहे. सगळं आपल्याकडे घेतलं त्यांनी तरी कुठल्याही उचलण्यामध्ये कमी पडणार नाही बरं का. एक तर असं असतं सुराच्या क्षेत्रामध्ये चोरी हा मामलाच असू शकत नाही आपल्याला बरं का. हे चांगलं दिसलं तर घ्यायचं तो हक्कच आहे. हक्क आहे. फक्त नारायणांच्या त्या गाण्याच्या सांगण्यावर सुजनपणाने घ्यावं ते जे काय घ्यायचं असेल ते खरं आहे. तेव्हा हे जे घेतलंय तर सुरुवातीचा नारायणांच्या जो गाण्याचा संस्कार आहे तो तत्कालीन नटांच्यावरती जो एक हल्ली आपण सामान्यतः लोकसंगीत असं म्हणतो अशा तऱ्हेचा आहे. बाळबोध वळणाची जी सुरुवातीला जी शाकुंतलामध्ये वापरली ना त्यातलं नारायणांचं नारायणरावांच्या तोंडी असलेलं पद अरे वेडा म्हणा. अरे वेडा म्हणा तुम्हाला नमुन्या दाखल म्हणून दाखवतो. अर्थात बालगंधर्वांच्या जवळ जायची काही माझी योग्यता नाही पण चालीची गंमत त्यातले शब्द बालगंधर्व कसे उच्चारत असतात हा एक प्रयत्न. आज आपण एका निराळ्या भक्तिभावानेच बसलेलो इथे. काय आपल्याला गाणं किती येतं हे दाखवण तुम्ही दाखवा. वेड्या मना तळमळे वेड्या मना तळमळे अरे वेड्या मना तळमळे अरे वेड्या
असा खळखळते, उगीत का असा खळखळते, प्रथम फसले ते मना काय आहे बाळबोध पद्धतीने गायचं हे फार सोपं आहे असं पुष्कळांना वाटत असतं. फार अवघड आहे. फार अवघड आहे. सोपं लिहिणं हे सुद्धा अवघड आहे. तुम्हाला माहिती ना की ईसापासारखी आणखी एक नवीन गोष्ट कोणीही लिहू शकलेला नाही आजपर्यंत. सगळ्यात सोपं लेखन तेव्हा हे जे सोपं होतं ते तितकं सोपं नव्हतं तसं. कारण असं होतं की त्यांना ते सोपं आहे असं दाखवणं प्राप्त होतं कारण ते नाटकात ते करत असत. तुम्ही गवळी गायला बसल्यानंतर आपण मुश्किल जागा किती घेतो बरं का हे दाखवलं प्रदर्शन करावं. हा थोडस करतात आम्ही पाहिलेलं आहे. आटापिटा वगैरे केल्यासारखा वगैरे म्हणजे बाकीच्या वाटतं काय मुश्किल गाव तर ती मुश्किल आहे असं निदान वाटतं. गळ्यातून निघाली नाही तर हातातून निघते परंतु रंगभूमीवरती तसं करून चालत तसं करून चालत नाही. शकुंतलेच्या भूमिकेत सुभद्रेच्या भूमिकेत मुश्किलातली मुश्किल जागा सुद्धा त्यातली मुश्किली न दाखवता करावं लागतं. आणि मला वाटतं हे मी काही इतर कोणाचाही अवमान करायचं म्हणून म्हणत तर ती मुश्किल आहे असं निदान वाटतं. गळ्यातून निघाली नाही तर हातातून निघते परंतु रंगभूमीवरती तसं करून तसं करून चालत नाही. शकुंतलेच्या भूमिकेत सुभद्रेच्या भूमिकेत मुश्किलातली मुश्किल जागा सुद्धा त्यातली मुश्किली न दाखवता करावं लागतं. आणि मला वाटतं हे मी काही इतर कोणाचाही अवमान करायचं म्हणून म्हणत नाही परंतु ज्याला आदर्श रूप म्हणावं असं बालगंधर्व म्हणे नक्कीच हे मुश्किल गात आहे. ते फक्त त्यांची साथ करणारे जे लोक असतील किंवा फार जाणकार लोक जे बसलेले असतील त्यांनाच ते लक्षात येत होतं. तेव्हा हा एक त्यांचा सोपेपणा हा एक सगळ्यात अवघड भाग होता. फार कशाला नारायणरावांच्या गळ्यातली ताण ही जबड्याची ताण होती परंतु जबड्याची ताण ही तुम्हाला स्टेजवर भासली नाही. उदाहरण ताण जबड्याची ह्या अंगाची ही जी जबड्याची ताण असते ही पण नारायणरावांनी जबड्याची आहे असं भासू दिलं नाही तुम्हाला. या अंगाने जबडा घेतला जातो वास्तविक जबडाच होता परंतु त्याने तो इतक्या हळवारपणे पेश केला की ही सहज गोष्ट नाही आली.
हा आधी जोर जो घ्यावा लागतो हा जबड्याच्या ताण्यासाठीच घ्यावा लागतो. बरोबर. हा सहज आहे ती त्याने इतक्या सहजपणे करून दाखवली की तुम्हाला वाटलं अरे बापरे फार सोपं काहीतरी चाललंय. सहजता हा सुद्धा सुद्धा शब्द आहे ना तुमचा. हा सुद्धा जरासा पाहिला म्हणजे त्यातलं सगळं लक्षात येतं मर्म. सहज म्हणजे त्याच्याबरोबर जन्माला आले अशा रीतीने होत होते. म्हणजे ते गाणं तो अभिनय एकदम जन्माला एकदम फुललेला आहे असा त्याच्यामध्ये भाव लोकांच्या लक्षात येतच येतो. दुसरी गोष्ट अशी मग अशी आपण म्हणालो की इकडून तिकडून खूप ठिकाणून आम्ही चाली घेतल्या मराठी रंगभूमीवरती आणि फार योग्य असा ठिकठिकाणी त्याचा उपयोगही केला. तर लोकसंगीतातल्या मराठी लोकसंगीताचं लावणी संगीत हे फार मोठं वैशिष्ट्य. आता लावण्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा बघा लावणी गाणे काही सोपं नाहीये म्हणजे नाही. कारण भास्कर भाऊंनी एकदा लावणी कशी गावी हे एका लावणी गायिकेला गाऊन दाखवलं होतं तुम्हाला माहितीये. कारण ती वजन कठीण आहेत बरं टप्प्याचं अंग आहे ते सगळं. पण त्या सुरांना एक असोसिएशन होता एक निराळ ह्याचं मिळालेलं आहे. तुम्हाला आठवतंय बलसागर तुम्ही वीर शिरोमणी हे जे गाणं आहे मूळ चाल लावणी एक्झॅक्टली तुम्ही दाखवा जरा. बलसागर तुम्ही वीर शिरो परंतु झालं काय की हे वळण थोडस मागे पडत चाललं होतं त्यामुळे या सौभद्रामधल्या काही चाली कालांतराने बदलल्या. पण ही बलसागराची पूर्वी लाईन म्हणाल त्या बलसागर शिरो मणी कोठे तरी रमला आश्वासन गीत दिले आश्वासन गीत दिले तिला विसरून या गेला शिमूळचा. बरोबर आहे. पण काय होतं सुरांची सुद्धा लोकांच्या मनामध्ये काही काही संदर्भ असतात. आता सुभद्रेसारखी राजकन्या ही गाणार आणि लावणीच्या अंगाने गायला लागल्यानंतर सुभद्रेचं चित्र थोडस जास्त ग्रामीण ग्रामीण म्हणतो ना त्यामुळे आणखी भारत म्हणून राजकन्याचं स्वरूप यावं त्या गाण्याला. म्हणून पुढे ही चाल निराळी चाल ऐकलं की मास्तरांनी ही चाल दिली आहे आणि नयनाने काय सुंदर सिंपल असल्यासारख्या रागामध्ये वापर बलसागर बलसागर शिरो बलसागर वीर शिरो बलसागर वीर शिरो कोठे करे समला कोठे करे समला अशा ज्या जागा आल्या ना त्याच्यामुळे त्याला अर्ज सुद्धा जास्त बरोबर.
आणि अर्धव हा तर नानांच्या स्वराचा फार मोठा गुण प्राण प्राण अगदी नुसतं तरी ते पहिल्यांदा कुठल्याही गाण्यात येतं आधी ते एक स्टेटमेंट ज्याला म्हणतो काय म्हणायचं तर की बरं साधारण तुम्ही वीर शिरो म्हणून एवढं म्हटलं की त्याच्यातच ते सगळं अर्धवाचं कोंडलेलं असायचं त्याच्यामध्ये हा पुन्हा एक आवाजाचाही धर्म आहे आवाजाचा धर्म तर निश्चितच आहे पण काय मला असं सांगा की आता त्या काळामध्ये बघा मायक्रोफोन्स नव्हते नाही का नव्हते हा आणि स्त्रीपाठात उभारायचं आणि मोकळ्या आवाजाने गायचं आणि पुन्हा भास असा ठेवायचा की हा स्त्रीचा आवाज आहे तर नांदगाव गाताना असं कुठे काही चोरटेपणा आवाजाचा वगैरे असं कधी करताना आढळलं नाही आपल्याला ह्या आवाजाचा विचार आपण हे मायक्रोफोन आल्यापासून हल्ली करायला लागलो पूर्वी ही गोष्ट कधी खटकत नव्हती 500 ते 600 माणसांच्या समोर कुठलाही माणूस हळू जरी बोलला तरी प्रत्येक माणसाला त्याचा अक्षरान अक्षर ऐकू येत असे असा माझा अनुभव आहे शिवाय मी तुम्हाला सांगतो की आमच्या नाटकामध्ये ज्याला बरं का आवाजाची फेक म्हणतात थ्रो ऑफ द पॉइंट तर ही आवाजाची फेक सुद्धा त्यानं साधायची कारण त्यानं काय असायचं आवाज पोचवणारं यंत्र नव्हतं आवाज पोचवणारे तेच होते म्हणजे तेच पत्र लिहिणारे आणि तेच पोस्टमन हो अशा अवस्था आपण नेऊन दिलं पाहिजे तिथे तिसरा कोणतरी पोहोचवतो असं नाही त्यामुळे तिथे तर पोहोचला पाहिजे आवाज आणि तो पोहोचताना पुन्हा आपण ओरडलो आहोत आरडाओरडा केला असं वाटतं का म्हणे त्यामुळे तुम्ही एक पाहिलं असेल की ज्याला आवाजाचा थ्रो ही गोष्ट समजली आहे त्या माणसाच्या गाण्यामध्ये तुम्हाला नेहमीच साधेपणा इतका भरपूर दिसेल कारण प्रत्येक सूर हा शेवटी पोहोचला पाहिजे या जाणीवेने टाकायचा असल्या कारणाने त्याच्यामध्ये फार पॅटर्न ज्याला तुम्ही अलंकृती किंवा अलंकार म्हणाल असलं काही नसे मध्येच एखादी बारीकशी जागा येऊन जायची नुसता सुराचा झोत जात असे फक्त आणि त्यामुळे तो शब्दही तितका प्रवाहित होता उदाहरणार्थ नारायणांच्या पदांमध्ये तुम्हाला हे प्रत्येकही दिसेल एक तर त्यांचा आकार फार आकार चांगला सुंदर तुम्हाला याच्यावरूनच सांगतो तुम्ही मगाशी म्हणाला चीज बैठकीत म्हणायची झाली की तिचं स्वरूप भिन्न कारण गवई गाणार आहे किंवा एखादी गायिका गाणार तरी पण ते पद किंवा ती चीज ही त्यातल्या शब्दांनी ओळखली जात नाही त्या रागाच्या सुरावटीनेच ओळखली जात असते इथे मात्र ते पद पद म्हणून ओळखलं जातं तिची चाल म्हणून मुळीच ओळखलं जात नाही आता सुजन कसा मन चोरी हे आपण पद घेऊया गमत ज्या वेळेला त्याची मूळची बैठकीत तिचं स्वरूप काय असतं तो भूप राग दाखवायचा असतो ना आपण अगदी भूप असल्यासारख्या गायला म्हणजे आता बघा पण ते खरं सांग का पण तिथे ते कसंच पाहिजे बैठकीत तो भूप असा हे भव्य दिव्य या तऱ्हेने मांडता येईल परंतु आता याच्यात सुद्धा लईचे इतके सुंदर दर्जे आहेत ज्याला म्हणाल तुम्ही पण एक मिनिट वसंत नारायणराव तर लईचे बादशाह होते नक्कीच होते मला आठवतंय थिरकवा साहेबांनी स्वतः एकदा रेडिओच्या मुलाखतीत नारायणराव तर लईचे बादशाह होते नक्कीच होते मला आठवतंय थिरकवा साहेबांनी स्वतः एकदा रेडिओच्या मुलाखतीमध्ये त्यांना एकाने विचारलं की तुम्ही इतक्या लोकांची आयुष्यभर साथ केलीत कोणाची साथ करताना तुम्हाला सगळ्यात आनंद झाला अतिशय आनंद झाला आणि मोठे मोठे लोक बसलेले होते ऐकायला तर ते म्हणाले माफ करा म्हणजे कोणाच्या बद्दल मला उणं बोलायचं नाही आहे मी खूप लोकांच्या साथी केल्यात परंतु नारायणराव बालगंधर्वांच्या बरोबर साथ करताना जो लईचा आनंद मिळायचा तो मी म्हणणाऱ्या लोकांच्या बरोबर हे थिरकवा साहेबांनी कबूल करत असत की माझे हात कापायचे की लय बरोबर जाते आहे की नाही पण ही जी लय आहे ही लयकारीसाठी लयकारी नव्हती मुळीच नाही ती तुमच्या गाण्यामध्ये आता ते फुलं लयकारी ज्यावेळी भिनलेली असते त्यावेळी मग तुम्हाला तालाचा किंवा त्या लईचा विचारही करायची गरज पडत नाही बरोबर आता बघा हेच फुलवणं याच्याच ऐवजी असा मराठी अवतार नाही अगोदर तुम्ही त्या फुलवण्याची जे खासावी लयकारी असते ना फुलवण
परंतु हे नाटकातल्या पदात चालणार नाही करून. एक मिनिट हो, याच्यामधला तुमचा जो तिथा सुद्धा आहे तो नारायणचा जरा निराळा धाधिन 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 असा सुरू झालं ना तर सुजन कसं सुरू झालं, आपण या इथे जरी बसलेलो असलो तरी एकदम असं मन जातं. मला आठवतं तर माझ्या डोळ्यापुढे मी मुंबईचा असल्यामुळे त्या काळात राहणारा एकदम तो ऑपेरा हाऊस तिथे दुपारमध्ये ते सगळं सुरू झालेलं डोळ्यापुढे उभं. पण एक सांगतो तुम्हाला, त्याचा आनंद इंग्रजीमध्ये त्याला नुसतं नॉस्टॅल्जिया म्हणतात ना, अशा प्रकारचं नाही. ते लहान पायातले संस्कार काही सुंदर होते म्हणून चांगलं वाटतं. लहानपणी एखादं खेडं आपण राहिलेलं चांगलं वाटतं. परत तिथे गेलं तितकं ते वाटेल असं नाही. पण नारायणच्या ह्या सुराच्या गावाला किती वेळा तुम्ही जा तितक्या वेळेला ते चांगलं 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 वाटत असतं. बरं का? तर आत्ता सुजन कसा तुम्ही सांगितलं याच्यात आणखी एक वैशिष्ट्य नानांचं, म्हणजे स्वच्छ अशा प्रकारचा त्यांचा तो उच्चार, आकारिकार स्वच्छ शब्द सगळ्यांना कळले पाहिजे. आणि मग विविध तरेची गाणी त्यांनी आपापल्या ढंगाने कशी खुलवली, त्याच्यामध्ये एखादं कथ्थकी याच्यासारखं सुद्धा गाणं असायचं, एखादी ठुमरी असेल. आता मला आठवत आहे मधुकर वनवण्यासारखं बिकट आहे. पेक्षा दादऱ्यातलं साधं कवी बाला हे पद बघा की दादरा असून दादरा किती तऱ्हेने फिरतो दाखव. कवी बाला बाला कवी बाला कवी बाला बाला कवी बाला कला नाथ
त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाच्याच बाबतीमध्ये की कुठेतरी बरं का मग ते गवई म्हणत असत उभे नच म्हणत असत काही एक प्रकारचं समर्पणाची भावना सगळं म्हणजे त्या क्षणी त्याने आपलं सगळं जे व्यक्तिमत्व असेल काय जे असतील ते समर्पण केल्यासारखे असेल त्यामुळे भक्ती हा त्यांच्या भूमिकेत त्यांना जिथे जिथे मिळाली तिथे तर ते उत्कटपणाने दिसले पण तोच भाव होता. आता उदाहरण तुम्हाला आठवत आहे सिंधू तर कशा तेजूपदाला वास्तविक तसं बघाल तर ती चाल अगदी उठते आणि निराळ तरी तिचा पण कशा तेजूपदाला म्हणताना हा विलक्षण समर्पण फार सुंदर ते जरा म्हणा ना म्हणूनच दाखवतो तुम्हाला कशा तेजूपदाला वसंतराव अशी किती गाणी किती सूर कितीतरी बोलत बसू शकू आपण. हो हा विषयच असा हो ना किती गाण्यांच्या आठवणी काढायच्या सुरांच्या आठवणी काढायच्या त्याला अंत नाही. एकच आहे की हा एवढा मोठा मनुष्य आपल्यात होऊन गेला पण हा मनुष्य बसला की असं वाटायचं हा काही स्वतः मुद्दाम सिद्ध करायला बसलेला नाहीये. हा आपल्या समोर बसलाय त्याच्यातून आपोआप गाणं सुरू होत आहे. बालगंधर्वांची सगळी आयुष्यातली बैठक ही श्रद्धेवर आधारित होती. योगायोगाने आज पहा आज त्यांचा श्राद्ध दिनच आहे. अशा वेळी त्यांना त्यांच्या स्मृतीला त्यांचं जे काही आपल्याला नेहमी स्मरण येतं त्या क्षणांना मनःपूर्वक